रमजान हा मुस्लिम बांधवांचा पाक महिना मानला जातो. या पाक महिन्यात मुस्लिम बांधव रोजा करतात. अल्लाह आणि कुरान यांचे स्मरण करून नमाज पठण केले जाते. पूर्ण दिवस रोजा धरून संध्याकाळी रोजा खोलणे ही त्यांची परंपरा आहे. याचेच औचित्य साधून अंबरनाथमधील कोहोज गावातील दर्ग्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने इफ्तारीचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान या इफ्तारीमध्ये मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड हे देखील उपस्थित झाले होते. दरम्यान जितेंद्र आव्हाड यांनी मुस्लिम बांधवांसोबत इफ्तारीचा आस्वाद घेतला आणि येणाऱ्या रमजान ईदसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकारांशी संवादही साधला. की चोर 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 ओरडला की कधीतरी चोर पटकन मागे बघतो आणि पकडला जातो. तसं 50 खोके घेतलेच नाही तर तुम्हाला इतका राग का येतो 50 खोके म्हटल्यावर? तिच्या विचारांमध्ये आंबेडकरी विचारांची धार आहे, त्यामुळे तो अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बोलला, तो विद्रोहावर बोलला आणि कळशाची आणि कोणाचीही माफी मागणार नाही असं ठामपणाने सांगितलं. मला आज त्या पोराचं कौतुक वाटतं की ही तरुण पोरं महाराष्ट्रात विद्रोह करतायत, एक महाराष्ट्राचं वेगळं वातावरण करतायत आणि सरकार जे अन्याय करत आहे सगळ्यांवरती, दादागिरी करत आहे, जेलमध्ये टाकण्याची भाषा करत आहे, त्याला कुठेतरी आता नवीन आव्हान हे तरुण पोरं देत आहेत हे ऐकून हे बघून मला खूप बरं वाटलं. एवढ्या मोठ्या राजकारणापासून मी अलिप्त असतो, मी आपलं गल्लीबोळात राजकारण करत असतो, त्यामुळे अंजली दमाणिया, बावनकुळे हे सगळे मोठी माणसं आहेत, त्यांच्या वरच्या डोक म्हणजे त्यांच्या मेंदूतनं काय निघेल तेवढा माझा मेंदू उच्च प्रतीचा नाही. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते कबीर गायकवाड यांनी केले होते. दरम्यान त्यांनी मुस्लिम बांधवांना या पाक महिन्याच्या शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे भविष्य काळात असे अनेक समाजहिताचे उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने राबवले जातील असंही कबीर गायकवाड यांनी यावेळी सांगितलं. ॲक्च्युली मला ज्या वेळेला राष्ट्रवादी युवा अध्यक्षाचं पदची नियुक्ती झाली त्याच्यानंतर एक कार्यक्रम घ्यायला मला सांगितलं अंबरनाथ शहराच्या वतीने. तर रमजानचा महिना चालू होता आणि ह्या पाक महिन्यामध्ये आपण कुठला कार्यक्रम घ्यायचा तर इफ्तार पार्टी याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम मला नाही वाटत तर कुठला होऊ शकत होता. तर माझ्या यूथ कमिटीमध्ये किंवा शिक्षण कमिटी झाली किंवा आमची अल्पसंख्या कमिटी झाली तर त्यांना सगळ्यांना एकत्रित घेऊन आणि सदामामा शहर अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं होता आणि त्याचा प्रतिसाद चांगला मिळाला. आम्ही आवडसाहेबांच्या कानावरती घातला का युवा कमिटीतर्फे आम्हाला एक कार्यक्रम इफ्तार पार्टीचा लावायचा आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं का तुम्ही कधीही मला बोलवा, मी यायला तयार आहे. मग त्यांनी आम्हाला तारीख दिली आणि त्या तारखेला आम्ही तो कार्यक्रम लावला आणि त्याच्यामध्ये आवडसाहेब आले. तर त्यानिमित्ताने शहरामध्ये आवडसाहेबांचे पाय गुण लागला त्यांचा आणि येणाऱ्या काळामध्ये साहेबांचं इथं येणं आणि आम्हाला युवांना मार्गदर्शन करणं आणि आम्हाला ॲक्टिव्ह होणं हे खूप गरजेचं होतं. राष्ट्रवादीची संपूर्ण टीम याच्यामध्ये इन्वॉल्व्ह होती, त्यांचा सगळ्यांचा आभार आणि पत्रकारांचा विशेष म्हणजे पत्रकार सगळे आले तुमचा सगळ्यांचा आभार. आणि परत एकदा या रमजानच्या पाक महिन्यामध्ये मी तुम्हाला येणाऱ्या रमजान ईदची आतापासूनच शुभेच्छा देतो. शीतल मोरेसह अभय शर्मा, मेट्रो न्यूज, अंबरनाथ. मॅक्सलाइफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये सी टी स्कॅन, कॅथलॅब मशीन, डायलिसिस मशीन, इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम, प्लस ESICC पेशंट्स जे असतं ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे
7517005. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.